राधा म्हणून त्याला विचारते की तू कुब्जेच्या पण प्रेमात पडलास. आणि मी बघितलं जेव्हा मी आले फिरून, तू कुब्जेच्या पाठीवर हात ठेवला होतास. तू दुसऱ्या स्त्रीला हात लावतोस तेव्हा मला काय होतं तुला कळतं का? तर ती कुब्जा म्हटली, हो या कुंदेंदु तुषार हार धवला. पण मग करत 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 तुम्ही नुसतं तरी कृष्ण वाटायला लागतो. म्हणजे तो इतका व्यापक आहे. मला आत्ता वाटलं हिची वेणी खेचावी तर मी खेचू शकते. मला आत्ता वाटलं की हिला विळखा घालावा मी घालू शकते. मला आत्ता वाटलं की नाही आता बसून रडावं तर मी रडू शकते. हा जो उपज अंग कृष्णामध्ये मुळातच आहे ते मला खूप लहानपणीच करायला मिळालं. तो म्हणला की सांग ना तुला कशी हवी चाल. तिथे मी पहिल्यांदा पॅक झाले की अरे कृष्णाची विविध रूपं आहेत. तुला सगळ्यात कृष्णाचं कोणतं रूप भावतं? मला असं वाटतं ऊर्जा आतली एकच आहे की राक्षसणीची ऊर्जा आहे ती. पण ती पोट्रे वेगळी होते की गोकुल में आ गई पूतना. म्हणजे मी आता कृष्णाची भूमिका करते तर कृष्ण कसा विचार करेल असा परकाया प्रवेश नर्तकाने करावा लागतो. त्या नृत्यामध्ये तुझा एक सटल अभिनय होता. हो, शास्त्र तुमच्या आत असलं पाहिजे आणि बाहेर येताना ती कलाच असली पाहिजे. त्याचा अट्टहास करून नाही चालणार. तुला काही हवंय का? आता मी उघडतो दार असं जे हल्लीची मुलं करतात तसा असेल कृष्ण की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की हा माझाच आहे. पण आता तू कृष्ण जो एक नृत्य म्हणून सादर करतेस ते सगळे नवरस येतात का त्याच्यामध्ये? प्रत्येक व्यक्तीमध्ये ते नवरस आहेतच. ते वापरले किती जातात हा विषय. त्यांनी त्या काळामध्ये रासलीला पहिल्यांदा त्याचं नृत्य दिग्दर्शन केलं त्या नर्तकाने. एवढा म्हणजे द्वारकाधीश आहे आणि त्याचं ते सगळं मुकुट त्याचे ते सगळे कपडे ते सगळ्याला कशाच भान राहत नाही. तो ताड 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 राहते की मला जसा कृष्ण भेटतो तो भेटूच शकत नाही कोणाला. हे मला कधी कळणार आहे? इतक्या उत्कटतेने तू ते सांगतेस आणि करतेस की मला ते जाणवलं. असं वाटलं की आहे कृष्ण आपल्या आजूबाजूला आहे, त्याचा भास होत राहिला, त्याचा अनुभव आला. असं कधी झालंय का? आज आम्ही सगळे कृष्णमय झालो होतो कारण आमच्यासोबत आज गप्पा मारायला आली होती सोनिया अतुल परचुरे. कृष्णाच्या जीवनातले विविध पैलू म्हणजे अगदी त्याचा झालेला जन्म पासून ते गीतोपदेशाच्या कृष्णापर्यंत त्याचं विविध दर्शन घडवणारी रूपं आणि तिला त्याचे आलेले अनुभव, तिने नृत्यातून साकार केलेल्या अभिव्यक्ती आणि त्याच्यातून घडत जाणारं अध्यात्म याचं तिने इतकं सुंदर दर्शन सगळ्यांना घडवलं की हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला त्या राधेच्या प्रेमाचा, त्या मीराच्या विरहाचा जर अनुभव घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला आज सोनियाकडून जाणून घेऊया कृष्ण, त्याचं अलौकिक प्रेम आणि त्याच्या नृत्यातून जाणवणारं अध्यात्म. नमस्कार सोनिया, तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. कृष्णाची विविध रूपं आहेत नाही का? म्हणजे अगदी माखनचोर, बाळगोपाळ, नटखट गोविंद आहे, द्वारकाधीश, योगेश्वर, सखा. तर तुला सगळ्यात कृष्णाचं कोणतं रूप भावतं? मला असं वाटतं सखा. कारण की बालगोपाल म्हणजे कृष्णाने जे माखन चोरी केली, ज्या बाळलीलांमध्ये काय होतं की पुतना वध केला, त्याच्यानंतर अनेक वेळेला अनेक घरचं लोणी खाल्लं. ते लोणी खाऊन आल्यानंतर त्याची जी मैत्रीण होती ती मैत्रीण मला कायम दिसली माझ्यात. म्हणजे बरेचदा दोन कृष्णलीलाच्या म्हणजे लहानपणचा कृष्ण जो गोकुळातला कृष्ण आहे त्याच्या आयुष्यातल्या दोन महत्त्वाच्या स्त्रिया आहेत. एक म्हणजे यशोदा आणि दुसरी राधा.
राधा थोडी नंतर, पण पहिली यशोदाच. तर यशोदेपेक्षा सुद्धा यशोदेकडे ज्या तक्रारी घेऊन येतात बायका गोकुळातल्या, की आज हा माझ्या घरी आला, आज मी इकडचं नाही, मी इथे वर ठेवलं होतं तरी ह्याला दिसलं, बरं हा एकटा येत नाही, हा एवढ्या सगळ्या मुलांना घेऊन येतो, म्हणजे सगळं आमचं लोणी. तर ती जी तक्रार करणारी बाई आहे ती मला जास्त इंटरेस्टिंग वाटते, कारण की यशोदा ही एक आई आहे आणि ती म्हणते की नाही, असं काही माझा मुलगा करतच नाही, छे छे. म्हणजे आम्हाला आठवतंय मला की एक ठुमरी करायचो आम्ही, ज्याच्यामध्ये ती म्हणते की यशोदा म्हणते की नाही, तुम्ही काय तक्रार घेऊन आलायत, आणि ती दांडकन दरवाजा आपटते त्या सखीसमोर. आणि त्या सखीला आश्चर्य वाटतं की ह्या आईला काय कॉन्फिडन्स आहे, म्हणजे रोज हा आमच्या घरातलं लोणी खातो. सो म्हणजे मला काय म्हणायचं की रोज वेगळ्या घरातली जी स्त्री येते आणि ती तक्रार तर करते, पण तरीही ती शेवटी त्याच्या प्रेमात पडते, छोट्या कृष्णाच्या, की हा किती गोड आहे. आणि हा तू तू ये लोणी चोराला असंही तिला वाटते, कारण तू तर नाही आला, समजा 2-4 दिवस आलाच नाही तर चैन नाही पडणार त्या गोपीला. सो मला असं वाटतं की मला सखा म्हणून कृष्ण जास्ती आवडेल. पण सखा थोडासा पुढचा भाग आहे. बाळलीलांमध्ये म्हणाल तर गोपी व्हायला मला आवडेल. आणि ह्या रूपांमध्ये म्हणजे प्रत्येक रूपामध्ये त्याच्या या एक वेगळी ऊर्जा आहे, वेगळ्या भावना आहेत. तर म्हणजे जर आपण असं म्हटलं की कालियामर्दन किंवा गीतोपदेश करणारा कृष्ण, तर ह्याच्यामध्ये याच्यावर नृत्य बसवताना किंवा याच्यावर ह्याचं सादरीकरण करताना तुझ्या भावविश्वात तू काय प्रक्रिया घडतात, तू ते कसं करतेस? त्या ऊर्जा, त्या बदलणाऱ्या भावना, त्या कशा प्रतीत होतात? मला असं वाटतं की कोरिओग्राफी वगैरे हे तर खूप नंतर आलं माझ्या आयुष्यामध्ये. मी जेव्हा भरतनाट्यम शिकत होते तेव्हा मला माझ्या पहिल्या गुरु पूनमताई, त्यांनी मला कृष्ण केलं होतं. आणि कृष्ण केलं होतं म्हणजे मला असं वाटतं की मी जेव्हा तिच्या घरी जायचे क्लासला, तर मला आठवतं की मी तिच्या मांडीवर बसायचे. पूनम, ते आज तू काय शिकवणार आहेस असं म्हणून तिच्या मांडीवर बसायचे. मग तिला म्हणायचे, तुम्हाला ती जॅम ब्रेड दिलास तर मी करीन नाच. आता हा जो काही माझ्यातला डॅम्बिसपणा होता किंवा डांबरटपणा होता, कदाचित तिला असं वाटलं असेल की हिला आपण कृष्ण कास्ट केलं पाहिजे, की ही कृष्ण करू शकेल. सो मला असं वाटतं मी ते पूर्ण श्रेय माझ्या पहिल्या गुरूंना देते, की मला त्यांनी, आणि कृष्ण, तू मुलगी आहेस आणि तू कृष्ण करतेयस, तर कृष्णाने कसं उभं राहिलं पाहिजे ह्याचं शिक्षणच मला खूप लहानपणापासून मिळालं. म्हणजे यू आर अ बॉय, इवन इफ यू आर अ गर्ल, बट यू आर प्लेईंग एक मुलाचा रोल करतेयस, त्याच्यामुळे तुझं उभं राहणं, तुझं कमरेवर हात ठेवणं, तुझं चिडवणं, तुझं मस्ती करणं हे बॉयसारखं असलं पाहिजे. तर तिथेच माझी मैत्री झाली कृष्णाशी, असं मला वाटतं की इतका तो आवडायला लागला मला, इतका तो आवडायला. एकतर तुम्ही कृष्ण नृत्यामध्ये कृष्ण आणि आजूबाजूला सगळ्या गोपी, त्यामुळे कृष्ण हा मध्यवर्ती भूमिका असते. त्यामुळे तुम्ही कृष्ण केल्यानंतर माझ्यात जे आहे ना, की मला आत्ता वाटलं हिची वेणी खेचावी तर मी खेचू शकते. मला आत्ता वाटलं की हिला विळखा घालावा, मी घालू शकते. मला आत्ता वाटलं की नाही आता बसून रडावं तर मी रडू शकते. हा जो उपज अंग कृष्णामध्ये मुळातच आहे, ते मला खूप लहानपणीच करायला मिळालं. आणि मी अनेक रूपं पाहिलीत कृष्णाची, म्हणजे माझी संपलेलीच नाही आहेत अजूनही. मी नृत्य करताना मला इतक्या वेगळ्या स्वरूपात दिसतो, म्हणजे मला उखळीच्या मागे त्याला बांधून ठेवलेला कृष्णात अनेक वेळेला वेगळा वेगळा दिसलेला आहे, की कधी तो वाकून बघेल, कधी तो उखळीच्या वरनं बघेल, कधी तो बांधला गेला तरी गोपीच्या पायात पाय घालेल, कधी उखळी सकट उड्या मारेल, असा अनेक प्रकारे मला दिसलाय. आणि ऊर्जा म्हणशील ना, तर ऊर्जा ही काय असते, म्हणजे मुळात शास्त्रीय नृत्य तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा देत असते. शास्त्रीय नृत्य तुम्हाला एक शास्त्राबरोबर तुम्हाला एक अफलातून बॉडी लँग्वेज देत असते. आणि ती शरीरबोली इतकी सुंदर आहे की ती शरीरबोली जशी तुमच्या अंगात मुरत जाते, ठेहरत जाते, तर ती म्हणजे आधी जर मी समजा राधेचा पदर पकडताना समजा मी असं करत असेन, तर ती आता हा पकडणं आणि ही ऊर्जाच आहे. आता ही ऊर्जा काय आहे, तर ती करून करून आलेली ऊर्जा आहे. आणि
स्वतःला जाणवण्यापेक्षा मला असं वाटतं की प्रेक्षकांना जाणवते. कारण कुठलंही नृत्य हे स्टोरी टेलिंग करत असतं. कुठलीही गोष्ट सांगताना तुम्हाला जर ती गोष्ट माहिती असेल, तुम्हाला ती कुठल्या भाषेत सांगायची ती भाषा माहिती असेल, तर ती ऊर्जा जनरेट होत असते. आणि या हृदयचे त्या हृदय. मला आत्ता माझ्यात एक डॅम्बिस कृष्ण आला तर तू बघणाऱ्याला पण त्याच्यात तो डॅम्बिस कृष्ण आला पाहिजे. मलाच आत्ता माखन चोरी करणारा कृष्ण आला तर समोरच्यात मला पण हे लोणी खावं असं वाटतंय, असं वाटलं पाहिजे. सो हे जे गिव्ह अँड टेक आहे हे तुम्हाला हळूहळू कळायला लागतं आणि त्याच्यासाठी यू शुड बी अ व्हेरी गुड स्टोरी टेलर. आणि कृष्णाची भूमिका वठवताना ते तुम्हाला मिळत जातं असं मला वाटतं. पण मी नेहमी सांगते की मी आत्तापर्यंत हे पाळत आले की प्रत्येक क्षण मी जगली आहे. म्हणजे मला खोटा क्षणच आठवत नाही ऑन स्टेज. म्हणजे मला असं प्रिटेंड केलेला क्षणच आठवत नाही खरंच. म्हणजे यात अजिबात मोठेपणा नाही किंवा काहीतरी असं वेगळंच की मी तीच होऊन जाते वगैरे असं मला काहीच म्हणायचं नाही. पण ज्या वेळेला मला जे वाटतं तेच प्रतीत होतं ही परमेश्वराची कृपा आहे. म्हणजे मला आत्ता असं वाटतं की बोलू नकोस माझ्याशी. तर मला मनातनं असं वाटतं की मी राधेला म्हणतोय की बोलू नकोस माझ्याशी आणि मी काहीतरी असं नाही होत माझ्याच्याने. म्हणजे जरी वेगळं गाणं चाललेलं असेल, म्हणजे समजा कृष्ण राधेचं वर्णन करतोय की तू किती सुंदर दिसतीयस, तुझे केस घुंगराले किती छान आहेत, तुझे डोळे किती छान आहेत. आणि हे वर्णन करता करता मला असं वाटलं की पण मी त्या दिवशी रस्त्यातनं जात होतो, तुझ्याकडे बघत होतो आणि तू माझ्याकडे बघितलं नाहीस, असं माझ्या मनात समजा विचार आला. मी वर्णन करतेय राधेचं की तू किती सुंदर आहेस आणि बोलू नकोस माझ्याशी जर मनात आलं तर माझ्या चेहऱ्यावर ते येतं. आय विल एक्सप्लेन इट लेटर इफ समबडी. पण माझ्यामध्ये तुमच्या मनाची अवस्था नर्तकाची फार महत्त्वाची आहे. नर्तक ज्या मनातनं जो विचार करतो, म्हणजे मी आत्ता कृष्णाची भूमिका करते तर कृष्ण कसा विचार करेल असा परकाया प्रवेश नर्तकाने करावा लागतो. आणि तो परकाया प्रवेश करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यांनीच ती ऊर्जा निर्माण होते. आणि त्या ऊर्जेचा अनुभव मी खूप वेळा घेतलाय स्वतः. आणि म्हणून तो कदाचित दुसऱ्यांना देऊ शकतो आपण असं मला वाटतं. तू न कृष्ण एक अनोखा नृत्याविष्कार हे तू सादर करतेस, तर हे तुला का करावं असं वाटलं? अगदी प्रामाणिक उत्तर द्यायचं झालं तर मला म्हणजे कृष्णाची भुरळ तर प्रत्येक आर्टिस्टला पडते. म्हणजे कृष्ण ही गोष्टच अशी आहे की नटवर आपण त्याला का म्हणतो, कारण त्याच्यात ते सगळं आहे आणि त्याच्यात त्याची काय म्हणतो आपण त्याचं व्यक्तिमत्व, कृष्णाचं व्यक्तिमत्व, त्यांनी इतके अँगल्स आहेत त्याला. म्हणजे नृत्य जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुम्हाला अनेक हस्तमुद्रा शिकवल्या जातात. एका हाताच्या मुद्रा, 2 हाताच्या मुद्रा, मग तुम्हाला नयन भेट डोळ्यांचे वेगवेगळे प्रकार शिकवले जातात. मग तुम्हाला मानेचे वेगवेगळे प्रकार शिकवले जातात. मग तुम्हाला उभं राहण्याचे अंगसंचलन वेगवेगळ्या प्रकारे शिकवलं जातं. तर ह्या सगळ्याचा म्हणजे सर्व चित्रकारांना गांधीजींचं एक लाईन काढायचा मोह होतो. सर्व चित्रकारांना एक गणपतीची सोंड काढायचा मोह होतोच, होणारच. कारण त्याची नुसती एक लाईन आणि अरे गणेशाचं काय सुंदर आहे. तसं मला कुठेतरी कृष्ण वाटतं की तुम्ही सुरुवातीला म्हणजे काय आता अशी भरतनाट्यममध्ये पोज दाखवतात, मग काही जण असं दाखवतात, मग काही जण असं दाखवतात, मग काही जण वेगवेगळ्या. पण मग करत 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 तुम्ही नुसतं तरी कृष्ण वाटायला लागतो. म्हणजे तो इतका व्यापक आहे, इतका आर्टिस्टिक आहे, इतका एस्थेटिक आहे की तुम्ही कुठली, आणि कला ही इतकी सुंदर असल्यामुळे आणि कला ही अभिजात जेव्हा होते तेव्हा ती अतिशय सुंदर असते. त्यामुळे तो मोह होतोच. पण कृष्ण एक अनोखा नृत्याविष्कार करण्यात माझ्या मैत्रिणीचा हात जास्ती आहे. कारण मी नाटक सिनेमात काम करत होते आणि मी नृत्य ऑब्व्हियसली करत होते आणि मी सडनली वन फाईन डे आय डिसाइडेड की बस मला आता नाटकात काम करायचं नाही, मला सिनेमात काम करायचं नाही आहे. आय विल परस्यू क्लासिकल डान्स. आणि तोवर माझी 3-5 प्रोफेशनल नाटकं आलेली होती. माझं नाव होऊ लागलं होतं
काही सिरियल्स ऑफर होऊ लागल्या होत्या. हिंदी झीचा चॅनल येऊ घातला होता त्याचे, म्हणजे असं छान समोर होतं सगळं. आणि मी एक म्हणजे म्हणतो ना आपण की सगळं छान आहे, आणि आता मस्त दिसायला मुलगा छान आहे, आता मुलगी छान आहे, लग्न होणार, आणि अचानक मुलगी म्हणते की नाही मला संन्यास घ्यायचा आहे. तर तसंच काहीतरी वाटलं माझ्या मैत्रिणीला. मी हो काय एवढ्या प्रसिद्धीपासून तू काय. असिता नार्वेकर तिचं नाव, संजय नार्वेकरची बायको. तर ती म्हणाली की तू एक स्वतःसाठी प्रोडक्शन कर आणि तू एक बॅले डिरेक्ट. म्हटलं अगं असे मी अनेक वेळा नाचली आहे, अनेक वेळा अनेक गोष्टी छोटे छोटे, पण एक नाटिका, नृत्य नाटिका नीड्स व्हेरी गुड डिरेक्शन. त्याला फार सुंदर संकल्पना पाहिजे. त्याला एक अप्रतिम दिग्दर्शकाला चित्र पहिले दिसावं लागतं, गोष्ट त्याला दिसावी लागते, आणि मग तो ठरवतो की तू कशी सांगायची. तर म्हटलं मला माहीत नाही मला ती तशी दिसेल की नाही. म्हटली नाही तुला दिसेल तू कर. आणि म्हणून मी हा 2000 साली प्रयोग पहिला केला. याला 25 वर्ष झाली आहेत. कृष्ण एक अनोखा नृत्याचे प्राऊडली आय कॅन से 103 प्रयोग केलेत, अरे वा. भारतभर केलेत. आम्हाला पार्लमेंटनी परफॉर्म करायला बोलवलं होतं. मी येरवडा जेलमध्ये कैद्यांसाठी याचा प्रयोग केला, आनंदवनात प्रयोग केला, अनेक ठिकाणी याचे प्रयोग केलेत, थोरा मोठ्यांसाठी याचे प्रयोग केलेत. सो ती म्हणाली की तू ते कर. मग कसा करायचा आता कृष्ण एक अनोखा नृत्याविष्कार, मग काय काय करू शकतो आपण. तर म्हटलं पहिले आपण स्तुती करूया कृष्णाची, म्हणून कृष्णाष्टक केलं. मग कृष्ण जन्म ते गीतोपदेश अच्छा, हा एवढा मोठा अख्खा स्पॅन. स्पॅन आम्ही केला होता. की मग कृष्णाचा जन्म होतो. आता कृष्णाचा जन्म म्हटलं की लोक कृष्ण जन्म खूप साजरा करतात. आपल्याकडे तर कृष्ण जन्म किती साजरा केला जातो मला ही प्रोसेस सांग ना, म्हणजे तुझी, सांगते ना. हा म्हणजे तुझ्या आतली काय प्रोसेस सांगते. ती मला पाहिजे. सांगते. आतली अशी काही ती प्रोसेस असते का मला माहिती नाही. म्हणजे मला बरेच लोक विचारतात की तो क्षण नाही पकडतायत, पण म्हणजे का वाटलं आत्ता हे हे नाही पकडतायत, आणि हे सांगताही येत नाही माझ्या मते, पण आय ट्राय. मग असं ठरलं की तर मग ती म्हणाली की कौशल इनामदार म्युझिक. म्हटलं अरे बेस्ट, कौशल इनामदारला म्युझिक करू देत. त्यांनी म्युझिक केलं त्याचं. तर तो म्हणला की सांग ना तुला कशी हवी आहे चाल. तिथे मी पहिल्यांदा पॅक झाले की अरे, कारण एवढ्या वेळ काय की आपल्याला गुरु सांगतात की कस्तुरी तिलकम ललाट पटेल ह्याच्यावर तू कर, वक्रतुंड महाका ह्याच्यावर तू कर. मग त्याच्यावर आपण करायला सुरुवात करायची. पण म्हणजे ते आहे बेसिकली तुझ्याकडे काहीतरी करायला, पण मुळातच काय चाल करायची. अच्छा, हे मला सांगायला लागणार आहे दिग्दर्शिका म्हणून. तिथे मला पहिली हल्ले होते मी की अच्छा ओके. सो आता सगळेजण मला प्रश्न विचारणार आहेत की हे मी कसं करू, ह्याचा मी कॅरेक्टरायझेशन म्हणून कसा विचार करू. सो तिथे ते सुरू झालं. मग मी कृष्णाष्टक सुरू केलं आणि मी त्याला गाऊन दाखवलं. मी म्हटलं हे बघ, वंदनेला अशी चाल द्यायची असते. काय गायलीस तेव्हा? या कुंदेंदू तुषार हार धवला. मी त्याला गाऊन दाखवलं. म्हटलं अच्छा असं आहे का. श्लोक होता भजे व्रजेक मंडनम समस्त पाप खंडनम. तो म्हणला की बरं मग आता सोनिया कसं, तर पेटी हार्मोनियम वगैरे सगळं मला मजा येत होती की अरे वा, असं सगळं बनताना आपण आहोत समोर. मग त्यांनी चाल दिली की भजे व्रजैक मंडनम. मग मी त्याला म्हटलं की ना सरस्वती वंदनेमध्ये ते काय म्हणतात की निशेष जाड्या पाहा. मला जी माझ्या बुद्धीला जे जडत्व आलंय त्याचा तू विनाश कर, असं सरस्वतीला आपण म्हणतो. माझ्या बुद्धीला जडत्व आणणाऱ्या राक्षसाचा तू निपात कर. तर तसं भजे, तर एक खंडनमचं एक काहीतरी दणकून जागा असते बघ. म्हटलं काय आता ती कशी क्रिएट करायची माहीत नाही. तर मग त्यांनी भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम. ते ऐकल्यानंतर मला असं झालं की ओ हाऊ, संगीतकार कसा विचार करतो. त्याला मी एक
एक वंदना गाऊन दाखवली की अशी एक मला काहीतरी पाहिजे. सो मग त्याने ते कृष्णाष्टक केलं. मग मी त्याला म्हटलं की कृष्ण जन्म, म्हटलं आपण सगळे कृष्ण जन्माचा सोहळा करतो, पण देवकी मी मगाशी तुला म्हणणार होते जेव्हा तू यशोदेचं नाव घेतलंस तेव्हा की देवकीचं काय, तिला काय वाटलं तिने असेल? दिलं, जिला मिळालं तिचा आनंद आहे, पण तिचं काय झालं असेल. सो म्हटलं अरे असं काही आहे का सूरदासांनी लिहिलेलं. तर म्हणलं की असं माहित नाही, म्हणजे हे शोधायला लागेल. पण एक मिनिट, तू ते गाणं करून घेत होतीस, पण त्यावेळेला तुझ्या डोक्यात त्याला कुठली चाल, पण त्याचबरोबर तू नृत्य काय करणार ते तयार होत होतं का? होतच ना ते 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 होतच पण सांग मग राहतं. त्याच्या बरोबर की जसे त्याचे सूर नाही, उमटले. हा म्हणजे ते आता तेव्हा मी असं ठरवलं की अख्खं त्या वंदनेमध्ये अख्खी पहिली कहाणी सांगेन कृष्णाची. या नाटकामध्ये हे होणार आहे, ते होणार आहे, असं होणार आहे, आणि मग निप्पात होणार आहे, आणि मग विजय होणार आहे, असं आधीच त्याच्यात असतं. तसं की कृष्ण जन्म असणार आहे, त्याच्यामध्ये हा कृष्णाचे पुतनावध असणार आहे, माखन चोरी करणारा कृष्ण असणार आहे, कालियामर्दन करणारा असणार आहे, ज्याने कंसाचा वध केला तो असणार आहे, जो राधेचा प्रेमी आहे तोही असणार आहे, ज्यांनी द्रौपदीला वाचवलं तोही असणार आहे, ज्यांनी पांडवांना सहाय्य केलं तोही असणार आहे, ज्यांनी रुक्मिणीशी लग्न केलं तोही असणार आहे, आणि ज्यांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला तोही असणार आहे. सो हे सगळं त्या वंदनेमध्ये मी घालायचा प्रयत्न केला नृत्यातनं. सो लोकांना एक शॉर्ट टीझर मिळायचा पहिल्या, ओके अच्छा आपल्याला हे सगळं बघायला मिळणार आहे. आणि मग मी ते म्हटलं तसं की दॅट वॉज, हे सुचणं की यशोदा आणि देवकीचं गाणं करावं, मला तिकडे कुठेतरी युरेका झालं होतं की अच्छा हे कसं आलं आपल्या डोक्यात की ही कंपॅरिझन. आणि मग माधव चिरमुले म्हणून एक कवी आहेत ज्यांच्याकडनं आम्ही ते इधर यशोदा लोरी गाय उधर देवकी नैन भिगोए, गोकुल में खुशियाँ खिली है मथुरा दुःख में डूब गई है, असं त्यांनी ते इतकं अप्रतिम कंपॅरेटिव्ह लिहिलं. मग मला मोह झाला पुतनेचा, कारण मी शिकले बनारस शैली, गोपीकृष्ण शैली, आणि गोपीजी पुतनावध करायचे, तर स्वतः पुरुष असून ते पुतनेचं अख्खं, तर ते पाहिलं नव्हतं मी कधी. पण आपण असं ऐकतो ना की, तसं मी ऐकलं होतं, म्हणजे काश्मीरमध्ये कसा बर्फ पडतोय फक्त आपण ऐकलेलं असतं, बघितलेलं नसतं. असा पडत असावा असं ते ड्रीममध्ये काही गोष्टी असतात तशा त्या होत्या. तर मी म्हटलं आपण पुतनावध करूया. तर पुतनावधचं पण फार सुंदर आहे की पुतना ही राक्षसीण आहे, आणि ती कंस तिला म्हणतो की अरे 8वा पुत्र आलाय जन्माला आणि तो माझी वाट लावणार आहे, तर तू काहीतरी कर आणि त्याला मार. ती म्हणते करते, असं म्हणून ती एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन गोकुळात जाते. आणि ती म्हणजे जिच्या मनामध्ये इतकं डार्क आहे आणि ती अतिशय छान, आता तिच्यातला आतला डार्क साईड कसं रंगवलंस? आणि वरची. सो तेव्हा 2 इन्स्ट्रुमेंट वापरली आम्ही. म्हणजे जेव्हा तिची डार्क साईड आहे तेव्हा ते पखवाज, म्हणजे पखवाजासारखा तबला, आणि सॉफ्ट साईड आहे तेव्हा सॉफ्ट तबला, म्हणजे, आणि त्याची कौशल्यनी चाल केली. तर ती जी की तारारारारारारारा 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 तारारारारारा तारारा, ह्या नुसत्या स्वरांच्या बदलांमध्ये अच्छा ही, आणि मग ती जसं मी तुला मगाशी म्हटलं की ती ऊर्जा, की आता ऊर्जा आतली एकच आहे की राक्षसणीची ऊर्जा आहे ती, पण ती पोट्रे वेगळी होते की गोकुल में आ गई पूतना, ही म्हणजे इव्हिल आहे, आणि करता करता ती सुंदर स्त्री होते की कृष्ण वध की लिए कामना, असं ती इतकी गोड हसते की कळणारच नाही लोकांना की अरे ही काय, कोण आहे ही बाई. आणि मग ती तेव्हा कसं डेव्हलप होत जातं, तेव्हा एवढंच माहिती होतं की पुतना तिला स्तनपान करते आणि म्हणजे ती विष लावते स्तनांना आणि त्याला मारायचा प्रयत्न करते. तर आजचं नंतर मला गोष्टीत कळलं की असं जेव्हा होतं कृष्णाला, तेव्हा विष्णूच ना, विष्णूचा अवतार कृष्ण म्हणजे, तर विष्णूंनी महादेवाला तेव्हा साकडं घातलं मनातल्या मनात की अहो तुम्ही जगाचा हलाहल प्यायलात, कसं पचवलत मला जरा सांगा कानात.
कारण ही बाई मला आता विष देणार आहे. तर मला पचवायचं आहे ते. So हे आतले पदर मला एवढे इंटरेस्टिंग वाटतात. किंवा स्तनपान आधी तर म्हणजे आपली समज कशी वाढत जाते नर्तिका म्हणून, की स्तनपानाला राक्षसीण त्याला जेव्हा हातात पकडते तेव्हा ती आधी राक्षसीणच आहे, की तुझी मी वाट लावते. पण ते इतकं सुंदर असतं बाळ. कृष्ण बाल स्वरूपात इतका इन्फंट, इतका सुंदर, की तिला त्याच्यात पण असं होतं की अरे तसे एकदम सडनली असे ते हा बाई, ह्याला हावभाव कसं मी बदललेस. विष देऊ, ह्याला कसं देऊ मी विष. म्हटलं नाही नाही मला द्यायला पाहिजे. सो हे जे आहे बारीक, नुआन्सेस. दॅट गिव्स यू प्लेजर आणि दॅट गिव्स यू अनदर रिझन टू डू इट. अरे हे एक सापडलं, अजून काहीतरी सापडेल, अजून काहीतरी सापडेल. सो पुतना जेव्हा मरते तेव्हा कंस म्हणतो अरे तुला जमलं नाही. ती म्हणते नाही मी प्रयत्न केला रे, मला नाही जमलं. कारण हा ग्रेट आहे आणि हा तुझी पण वाट लावणार आहे. सो असं एक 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 गोष्ट आम्ही करत. माखन चोरी. आता माखन चोरी म्हटलं की शास्त्रीय फॉर्म हा एकल, इट्स अ सोलो डान्स फॉर्म. कथ्थक काय, भरतनाट्यम काय, बेसिकली हा सोलो फॉर्म आहे. सो त्यातला मुद्दा असा असतो की पलटा बदलून मीच कृष्ण व्हायचं आणि पलटा बदलून मीच राधा व्हायचं, पलटा बदलून मीच लोणी चोरणारा कृष्ण व्हायचं, पलटा बदलून मीच अरे माझं नको असं वाट नको हे मीच व्हायचं. ह्याची सवय असलेली मी, आता मला डिरेक्ट करायचं होतं माखन चोरी हा अख्खा सीन. आणि माझ्याकडे होती 5 अशी छान दिसणारी मुलं. त्यांचं कसं चॅलेंज असा होता की ते सगळे देखणे अशी 18 ते 24 वयोगटातली मुलं आणि त्यांना अतिशय लहान, ते अतिशय, कारण सगळ्या प्रोडक्शनचा विचार करता त्या माखन चोरीपुरता काय 5 लहान मुलं आणणं पॉसिबल नव्हतं. त्यामुळे ह्यांनाच आता लहान करायचं. गए श्याम ग्वालिन घर सोने ग्वालिन घर. तर ते धमाल करतात सगळी 5 पोरं. कोणी इकडनं हाक मारतो, कोणी तिकडनं हाक मारतो. आणि यू विल नॉट बिलीव्ह, तोपर्यंत कुठे वृंदावन पाहिलं होतं, गोकुळ काही पाहिलं नव्हतं मी. पण माझा एका फेस्टिवलला वृंदावनला परफॉर्मन्स होता आणि आम्ही म्हटलं चल वृंदावन बघून येऊया, गोकुळ बघून येऊया. आणि लिटरली तिकडच्या घरांची जी ठेवण आहे ती म्हणजे मला बघून मला रडायलाच यायला लागलं की अरे आपण हे कसं काय आपण हे इमॅजिन करतो, आपण हे काय इमॅजिन करतो की असं घर असेल, त्याला एक पायऱ्या असतील, मग तो खाली उतरत असेल, मग वाकत असेल, मग एक गल्ली असेल, मग तो बोलवत असेल, कोणतरी वरनं त्याला हात करत असेल. हे आपण काय इमॅजिन करतो, आपल्याला असं आणि ते तसंच होतं सगळं. फार सुंदर क्षण होता माझ्यासाठी तो ॲज अ डिरेक्टर, की कसं आपल्याला हे दिसतं, गंमत वाटली मला. सो मग ती सगळी लहान मुलं होतात आणि मग त्याच्यात दहीहंडी पण मी दाखवली आहे छोटीशी. मग ते लोणी तर त्यांनी काढलेलं असतं आणि मग ती सगळी लहान मुलं त्या लोण्याकडे बघत असतात की अरे चल ना खाऊया. मग ते कृष्ण पहिले खाल्ल्याशिवाय इतर खाऊ शकत नाहीत ना, मग तो तोडतो आणि मग फोडतो आणि मग ते सगळे खातात आणि मग ते इतके रमतात त्या लोणी खाण्यामध्ये, इतके रमतात की ती गोपी येऊन बघत किती निर्लज्ज मुलं आहेत ही माझ्या घरात सगळी नासधूस करून त्यांना मी आलीये, उभी आहे आणि तरी ह्यांना लाज नाहीये की हलत पण नाहीयेत. मग ती एकेकाच्यात चापट्या देते. तर हे असं ऐकायला सोपं वाटतं, पण डिरेक्ट करताना हा म्हणजे मला नेहमी असं वाटतं की खूप म्हणजे आता एक अप्सरा आली तर हे डिरेक्ट करणं सोपं आहे. असं सौंदर्य आणि म्हणजे ते ती असं आली आणि विश्वामित्रांना म्हणाली की मोहित करते, हे सगळं सोपं आहे. पण देऊ काय हे कठीण आहे नृत्यात दाखवणं, की का खाल्लंस हे दाखवणं कठीण आहे. सो माणसाच्या ज्या मूलभूत भावना आहेत नॉर्मल, त्या दाखवणं सगळ्यात कठीण आहे. म्हणजे मला असं वाटतं की आई वात्सल्य रसामध्ये आई त्या मुलाकडे बघतीये हे दाखवणं नॅचरल, म्हणजे खोटं खोटं करतात ते जाऊ देत, पण नॅचरल दाखवणं आणि तरीही त्याच्यामध्ये नाटक न दिसता नृत्य दिसलं पाहिजे हे कठीण आहे. मी नेहमी वर्कशॉप्समध्ये शिकवते की समजा नाटकातली आई असेल आणि ती जर तर ती गेल आणि झोपूया, ह्याला झोपत नाही आहे असं करेल. पण नृत्यातली जर आई असेल तर ती, आता किती बारीक फरक आहे
की आणि आणि हा खूप बारीक फरक आहे. सो ही लाईन तुम्हाला जमणं फार महत्वाचं आहे. आणि मग काय होतं की असं खोटं नृत्यात केलं जातं ज्याचा मोह टाळला पाहिजे. आणि मला हे हल्ली खूप जणांना सांगावं असं वाटतं की का बघत नाहीत लोक नृत्याचे कार्यक्रम. ओव्हर ऍक्टिंग. कारण ते हृदयाला भिडत नाही लोकांच्या. त्यांना असं वाटतं की ह्यांचं काहीतरी वेगळं चाललंय, आपण नाहीच होत त्याच्यात. असं नाही. मी जर त्याला झोपवायचं तर प्रेक्षकातल्या एखाद्याला वाटलं पाहिजे माझ्याकडे देतेस का, मी जर घेऊ का थोडा वेळ, असं वाटलं पाहिजे. तर ते तुम्ही एकमेकांचे झालात ना. सो तसं तर माखन चोरी त्याच्यामध्ये केली. म्हणजे सांगायचं मला हे आहे की तोपर्यंत लहान कृष्ण तो लोणी खातो आणि यशोदा त्याला म्हणते काय रे तुला उखळीला बांधीन, आता परत तुझी तक्रार आली तर बघ वगैरे वगैरे. किंवा डगर चल, कृष्ण जो राधेची छेडछाड करतो, जा रे काय दिसतीयस तू, कपरे, हे त्यांच्यात उमलणारं प्रेम दाखवणं. हे दोनच अँगल तोपर्यंत मला माहिती होते ना. पुतना माहिती होती ना, देवकीला काय वाटत असेल माहिती होतं ना. अक्रूर घ्यायला आला असेल कृष्णाला की चल तुला आता मथुरेला जायचंय, तुझं वेगळं काम सुरू झालं, वृंदावन बास झालं, गोकुळ बास झालं ना, तुला वेगळे गोष्टी करायच्यात. कुठे माहिती होतं. सो मग ते कसं क्रिएट करायचं. मग कंस कसा चालत असेल. कंस अगेन कमिंग बॅक टू द पॉइंट की कंस तर राजा आहे आणि तो क्रूर राजा आहे, ते दाखवणं सोपं आहे, पण अक्रूर दाखवणं कठीण आहे. की अक्रूर जेव्हा म्हणतो नंदाला की तू सोड आता त्याला, तर नंद म्हणतो अरे तू का घेऊन जातोयस, पण किती तू लहान आहे अजून. ती यशोदा म्हणते मी नाही सोडणार. नाही, कुठे घेऊन चाललायस. हे डिरेक्टर म्हणून सांगण्याची माझी ताकद होती की नाही मला माहिती नाही, पण मी शोधला मार्ग. मी मार्ग शोधला की नाही कशी उभी राहत असेल, काय करत असेल. आणि तो मार्ग असा वेगळा शोधायला नाही लागत. म्हणजे मला असं की वेगळं वगैरे उभं राहा, पण आत तुम्ही जर यशोदा झालात तर यशोदाच बोलायला लागतं शरीरातनं. पण मग ते शिफ्ट कशा होतात पटापट. म्हणजे एकीकडे देवकीचं ती दुःख होते, एकीकडे ते यशोदेचं सडनली तिला एकदम त्यांना करायचंच नव्हतं. ते नाटकासारखं केलं असल्यामुळे एक देवकी होती, एक यशोदा होती. मला दिग्दर्शिका म्हणून कठीण होतं दाखवणं की देवकी म्हणते की मथुरा दुःख में डूब गई है. मी काय हे सगळं पाळणा रिकामा झाला मी, अशी आहे ती देवकी. आणि यशोदा म्हणते की काय मला किती सुंदर बाळ माझ्याकडे आलं असं. हे आणि हे मी तेव्हा 24 वर्षाची होते. सो 24व्या वर्षी सुरू केलं मी डिरेक्ट करायला. प्रयोग आला 2000 साली, पण लहान होते असं मला वाटतं. ॲज अ डिरेक्टर लोकांनी हे विचारणं प्रश्न अमुक तमुक ह्याला लहान होते, पण ते झालं माझ्याकडनं. अगेन की ते विचार नाही करावा लागत. परवा मी ग्रेस ह्यांचं फार सुंदर की कलाकार माणूस असतो, म्हणजे एक खूप चांगला कलाकार हा चांगला माणूस, पण प्रत्येक माणूस हा कलाकार नसतो. आणि ही जाणीव ना कुठेतरी पुसट होत चालली आहे. खूप पुसट होत चालली आहे. माफ करा मी स्पष्ट बोलत असेल तर, पण ज्यांनी काय होतं ना त्याची क्वालिटी, जे तू आत्ता मला विचारतेस ते मला इतकं छान वाटतंय की कसं, पण मग ते कसं हे तो व्यक्त होऊ शकतो. आता तू एका चित्रकाराला जर विचारलंस की काय सुंदर तुम्ही ही केसांची शेड कशी हो, नाही सांगू शकत तो. की त्यांनी एक ड्रॉप ऑरेंजचा टाकलेला असतो, एक काळ्यामध्ये एक ग्रे, आणि त्याला असं वाटतं की हे छान, नाही एक डार्कर टाकूया. तर तेच ते इतके त्याच्या आत पदर असतात, इतके की तोच प्रयत्न करेल की नाही ते काय मी एक थोडा लाईट ऑरेंज वापरला, मग थोडा एक डार्क, पण सांगून एक्झॅक्ट त्याची रेसिपी नाही सांगू शकत. आणि ज्याची रेसिपी ही अनटोल्ड असते तीच आर्ट असते असं मला वाटतं. पण म्हणजे आता एखाद्या कवीला ना अशी कविता, म्हणजे अशी ती एक अशी दुःखाने भरलेली कविता जेव्हा अशी ती प्रसवत असते ना, तेव्हा कशा त्या ते खूप आतून येतं ना, की असं काही नाही की तुला ते आपोआप आलं ना, पण तू जसं म्हणालीस, जसं करत गेलीस कसं भूमिकेत जाऊन होतं. पण ते पण म्हणजे त्या नृत्यामध्ये तुझ्या एक सटल अभिनय होता. हो. आणि
इतक्या तरुण वयामध्ये असे ते पदर उलगडणं. हो. आणि त्या तरुण वयामध्ये असं झालं असेल याचा आता मी विचार करते एवढे गोष्टी कोरिओग्राफ केल्यानंतर, की मी 6वीत होते जेव्हा पहिली कोरिओग्राफी केली. त्याला कोरिओग्राफी म्हणतात हे पण मला माहिती नव्हतं. हं. पण मेरे देश की धरती असं एक मला रॅन्डम शाळेने बसवायला सांगितलं की तुला बसवायचं आणि 20 डान्सर्स आहेत, म्हणजे काही कळत नव्हतं. 6वीत मी मेरे देश की धरती, सोना उगले हिरे मोती, म्हणजे कळत नव्हतं ग काही की काय सुंदर गाणं आहे. पण मला एवढं कळलं की हा आयत असतो, स्टेज म्हणजे हा आयत आहे. मग कुठून एंट्री दिली की काय दिसेल, कुठे उभं करायला पाहिजे, मागे काय उभं राहायला पाहिजे, ह्याला किती 360 मधनं कसं बघायचं, हे हळू. अच्छा मला हे चित्र इथनं पण बघायला आवडेल, अच्छा मला हे चित्र इथनं पण बघायला आवडेल, अच्छा ह्या आर्टिस्टनी जर असं बघितलं तर मला आवडेल, हे हळूहळू कळायला लागलं. सो पण अगेन मी माझ्या मैत्रिणीला खूपच तिचे मी आभार मानेन की तिने माझ्यात हे जागं केलं. आणि दुसरं मी नाव घेईन विजय केंकरे, अभिनेते आणि दिग्दर्शक. त्यांना पण असं झालं की तू तर काम सोडलंयस, तू नाटकाची कोरिओग्राफी कर. म्हटलं अरे तो म्हणला नाही कर. पण मला त्याचा खूप फायदा झाला. म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं की नाटकातला अभिनय आणि नृत्यातला अभिनयाच्या मागे इतकी थिन लाईन आहे की ती कधी क्रॉस करायची आणि ती कधी क्रॉस नाही करायची हे त्यांनी मला शिकवलं त्या शिकण्यातनं. सो मग ते पण मी करत गेले. त्यामुळे रिअलिस्टिक नृत्य करण्याकडे माझा कल जास्ती आहे. म्हणजे तुम्हाला शास्त्र एक शिकवत असते, एक शैली बनत जाते, तिकदा दिक दिक तिकदा दिक दिक थै जर असेल, किंवा आता हे खूप स्टाईलाइज झालं, पण तिला थै, आता मी समजा थै काय रे कुठे गेलेलास, हे पण मी ॲड करू शकते. सो आत्ता मी क्लासिकल करून ॲब्सल्युटली नॅचरल माणसामध्ये स्वतःला कन्व्हर्ट करू शकते. ह्याचं कारण अशा पद्धतीने नृत्याचा केलेला विचार, रियाज, की क्लासिकल हा माझा बेस आहे, ही माझी भाषा आहे. पण हे सगळं क्लासिकलवरच रचलेलं आहेस ना तू. ॲब्सल्युटली. पण तेच सांगते मी की समजा सिखवती चलन जसोदा मैया, कृष्णाला चालायला शिकवते. हां, आता सिखवती चलन धिन्ना धिन धिन ताका चिक धा धिन्ना. आता हा ठेका चाललाय. आता जर 1 2 3 4 5 6 6, क्लासिकल काय शिकवतं 1 2 3 4 5, मग मी आता 1 2 3 4 5 6 असं केलं तर कोणी बघणार नाही आहे. मी माझं क्लासिकल शास्त्र तुमच्या आत असलं पाहिजे आणि बाहेर येताना ती कलाच असली पाहिजे. त्याचा अट्टहास करून नाही चालणार. अट्टहास तुमच्या स्वतःशी करायचा, बाहेर ती कला म्हणूनच आली पाहिजे. शास्त्र म्हणून आलं तर कसं लोक बघतील. त्यामुळे सिखवती चलन जसोदा मैया 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6, ठेका चालू आहे माझ्या हात. पण मी तुला ठेका नाही दाखवणार आहे, मी तुला यशोदा चाल कशी शिकवते तेच दाखवणार आहे. सो हा त्यातला भाग आहे. मला एक सांग, कृष्णाचं जेव्हा आपण प्रेम म्हणतो, म्हणजे आता तू म्हणालीस देवकीचं प्रेम होतं, यशोदेचं तर होतं, पण जेव्हा आपण एक रोमॅन्टिसाइज करतो कृष्णाला, तेव्हा त्याच्यामध्ये रुक्मिणी, त्याचं तर तिच्यावर लग्न झालं होतं, आणि राधेचा तू उल्लेख केलास, ती तर प्रणय लीला होती, आणि मीरा जिची भक्ती होती. तर ते वेगवेगळं प्रेम तू कसं त्या नृत्यातून ते लाऊड न होता दाखवलंस? मी ह्याचं खूप प्रामाणिक उत्तर देईन की मी ना राधा करूनच अजून माझं मन भरलेलं नाही आहे. मी फार कमी केली आहे मीरा, आणि मी फार रुक्मिणी तर मी ऑलमोस्ट नाहीच केली आहे. कारण राधाकृष्ण ह्या प्रेमाचे पदर इतके अनंत, असंख्य, अगणित आहेत. म्हणजे ते अजरामरच आहे ना. नाही, मी ठुमऱ्यांमधले फरक सांगतो तुला. समजा आता असं असेल की मुहे छेडो ना नंद के लाल, मुहे छेडो ना, लहानपणी जर समजा ही ठुमरी केली असेल तर मुहे छेडो ना, थोडंसं मोठं झाल्यानंतर
डगर चलत देखो शाम कर गई यारे गई यारे. आता अश्विनी त्यांची मी बंदिश केली. राधे तेरो वदन विराजत निखो. तो म्हणतो तुझ्या चेहऱ्यावर जो निखार आलाय. तेरो वदन विराजत निखो जब तू इत उत बंक बेलो. इकडे तिकडे जेव्हा फिरतेस आणि शी वावरतेस. बंक बेलो कधी होतने सापते फिको. चंद्र सुद्धा फिका पडतो तुझ्यासमोर, इतकी सुंदर दिसतेस तू. बिकम्स आणखीन बोल्ड आहे. राधाच इतकी आहे ना आत्ता, की म्हणजे माझ्या तरी मनात अजूनही मीरेचं भक्तीवालं प्रेम आहे, ते खूप सुंदरही आहे. मी एक खूप छान याच्यावरनं गंमत सांगते. आमचे प्रोफेसर तापस म्हणजे हेड ऑफ द मराठी डिपार्टमेंट ऑफ रुईया कॉलेज, तेव्हा ॲक्च्युली मी पासआउट झाले होते रुईयातनं, पण त्यांनी अचानक एक आयडिया काढली की आपण एक एकांकिका करूया. जी कॉन्सेप्ट अशी होती की मला प्रचंड ती कॉन्सेप्ट आवडली होती आणि मला आय वुड लव्ह टू डू अ बॅले ऑन दॅट अँड आय विल डू दॅट इव्हेंच्युअली. की राधा म्हातारी झाली आहे, म्हणजे ती 80च्या पुढे वगैरे असं त्यांचं इमॅजिनेशन होतं. म्हणजे जी अरुणाताईंनी मूळ लिहिलेल्यापेक्षा मी सरांची एकांकिका त्यांनी जे कन्वर्ट केली होती ती मी सांगते. त्यांनी लिहिली होती ती एकांकिका. आता सर नाही आहेत, सरांची आठवण येते. पण ती म्हातारी झाली आहे आणि ती मथुरेत जाते, द्वारकेला जाते. कृष्णानंतर द्वारकेला गेला. ती द्वारकेला जाते आणि दारवान तिला अडवतात. काय मावशी कुठे? तर ती म्हणते अरे कान्हाला भेटायचंय. कान्हा? ते कोण नाही कान्हा वगैरे, जा तुम्ही. अरे असं कसं नाही, द्वारकेचाच ना राजा, कृष्णच ना, म्हणजे कान्हाच, त्यालाच भेटायला आले. ते अडवतात. काय करायचं, हा सोडतच नाही आहेत आपल्याला. म्हणून त्यांना ती सांगते की बरं कोण आलंय म्हणून सांगू, की राधा. असं ते इतकं सुंदर होतं ते सगळं. आणि असं त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की द्वारकेच्या राजवाड्याच्या एका गच्चीत सज्जावर कृष्ण उभा असतो आणि त्याला मागणं सांगत येतात की कोणीतरी राधा म्हणून आली हो तुम्हाला भेटायला. आणि ते धावत कृष्ण सगळं सोडून त्या विसरून जातो की तो राजा आहे द्वारकेचा. तो एवढा म्हणजे द्वारकाधीश आहे आणि त्याचं ते सगळं मुकुट, त्याचे ते सगळे कपडे, ते सगळ्याला कशाचंच भान राहत नाही. तो धाड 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 राधे. आणि तिला असं न्याहाळत म्हणतो की किती सुंदर दिसतीयस तू. असं तेव्हा काय लिहिलं होतं त्या सरांनी. असं हे किती वेगळं प्रेम आहे. आणि की दोघं ते इतके हातात हात घालून. तर ते म्हणते काय काय करू, ती म्हणते काही करू नकोस माझ्यासाठी, आपण जरा फेरफटका मारून येऊया, चल असं म्हणतो तो. आणि ते फिरायला जातात दोघं. आणि काही नाही, ती म्हणते काही नाही रे, चंद्र छान, चांदण, आज पौर्णिमा आहे आणि त्या सगळ्या प्रकाशामध्ये एक रात्र तुझ्याबरोबर मला गप्पा मारायच्यात, येतोस? चल. आणि ते हातात हात घालून दोघं फिरायला जातात. आणि ती म्हणते की बरं मला ते सांग की तू रुक्मिणीशी काय वागलास? नाही माझ्याशी खोटं नको बोलूस, तेव्हा तू काय खोटं बोललास तिच्याशी, असं ती त्याला प्रतिप्रश्न. आणि द्रौपदीला ते तू वस्त्र वगैरे दिलंस ते काय, ते काय वाचवण्याचा, तू खरंच वाचवणार होतास तिला, त्याच्या मागे तुझा हेतू काय होता, असं ती त्याला म्हणतो. अगं असं काय करतेस कृष्णा, मला नको सांगूस. आणि ती तेव्हा त्याला म्हणते की तू मुळात तरुणच माझ्यामुळे झालायस,
तुझं बाल्य आणि तुझं तारुण्य पहिलं बघणारी तुझी सखी मी आहे, माझ्याशी खोटं नको बोलूस. असं ते, तर तेव्हा मी हे थोडे पदर बघितले होते, म्हणजे ते अनुभवले होते. पण मी राधेच्याच एवढी प्रेमात आहे की अजून खरं तर रुक्मिणी मी परफॉर्म नाही केली आहे. त्यामुळे रुक्मिणीचं प्रेम काय असेल मला सांगता नाही येणार, आणि म्हणजे मला असं वरवर नाही सांगता येणार. पण ते डेफिनेटली ते एक हक्काचं प्रेम होतं. तिचा नवरा होता कृष्ण, त्यामुळे बायकोचं जे एक काय म्हणतो आपण एक वेगळं प्रेम होतं, तोच त्याचा प्रकार डेफिनेटली असणार. राधा होती का नव्हती ह्याच्यावर पण काही लोक हल्ली बोलतात, पण मला नेहमी असं वाटतं की जे इतकं सुंदर आहे ते आहे असंच मानावं. कशाला नसेल तर वगैरे कशाला दिसतंय आपल्याला, जर त्याच्यातनं एवढ्या कलाकृती निघाल्या आहेत, एवढं सुंदर लिखाण झालं, तर ती असेलच. काहीतरी तर कल्पना डेफिनेटली आहे ज्याच्यावर आपण बोलतोय. सर राधेचं प्रेम हे इतकं, म्हणजे होळी खेळतानाचा कृष्ण वेगळा, नवरा घरी वाट बघतोय आणि ह्याला भेटायला आली आणि घरी जाणारी राधा वेगळी. होळीमध्ये एक तर आम्ही अशी ठुमरी केली होती की तो कृष्ण बाईचं रूप घेतो आणि होळी खेळायला जातो, आणि तो म्हणतो की तिच्या समोर जातो आणि रंगून जातो, आणि ती म्हणते कोणी लावला तुला रंग, कारण ती ज्या पद्धतीने तो तिला हात लावतो ती लगेच ओळखते हाताने, की ती म्हणते की चल तू बाई वगैरे काही नाही आहेस, तू मुलगाच आहेस. आणि मग तुला कोणी लावला रंग, कान खेलो कहा ऐसी होरी गुया, कुठे खेळलास, कोण होती ती, आणि असं माझ्याशिवाय कसं होळी खेळलास. सो एवढा अधिकार असे, हा अधिकार रुक्मिणीचा पण होता की नाही माहीत नाही, इतका राधेचा होता. आणि हा जो राधेचा अधिकार आहे तितकाच कधी न बघितलेल्या कृष्णाविषयी मीरेला होता. ते तर अद्भुत आहे की एक तिची आजी सांगते की अगं एकदा आपण ज्याला मानलं नवरा की तोच आपला नवरा, हेच ती डोक्यात घेऊन बसते, आणि ते बावलीचं लग्नासारखं तिचं कृष्णाच्या मूर्तीशी लग्न लागतं, आणि तिला हाच नवरा आहे माझा. तू काय सांगितलंस मला, आता हाच माझा नवरा आहे. सो हे किती दिव्य आहे, म्हणजे तिला ते इतकं आत जातं तिच्या मीरेच्या. तिने पाहिला नाहीये, तिने मूर्ती पाहिली आहे, पण हा डोळे यांनी असे केले की हा असा दिसत असेल, आणि असा बघितलं की हा असा दिसत, हे तिच्या इमॅजिनेशनमध्ये तिने रंगवलेलं चित्र इतका तिचा विश्वास बसतो की हे असंच आहे की नंतर ती ठाम होत जाते की नाही बरं ठीक आहे, तुम्हाला दिसतच, मला दिसतोय ना, पण हे बघ आत्ता गळ्यात हात घातले त्यांनी माझ्या, तुला नाही दिसलं, मला दिसतायत. हे काय प्रेम आहे, म्हणजे हे भक्ती रस आहे याच्यामध्ये, पण नुसता भक्तिरस नाही आहे हा. म्हणजे एकरूप होणं म्हणता ना, की जसं म्हणतात की रामकृष्ण परमहंस एकदा देवीची पूजा करत असताना ते फूल वाहत असताना ते एकदा स्वतःलाच फूल वाहतात, म्हणजे ते तिच्या मस्तकावर फूल ठेवताना त्यांचं ते स्वतःलाच, की त्यांना इतके ते देवीशी एकरूप होतात. तर मीरेचं तसं काहीतरी असेल की समर्पण असेल किंवा म्हणजे समर्पण विरह, नेक्स्ट लेवल आणि विरह, म्हणजे जे मिळालेलंच नाहीये त्याचा तिला विरह वाटतोय, कुठं मिळालंच नाहीये बेसिकलीच. तिच्या स्वप्नात तिच्या वाटण्यामध्ये तो जो कृष्ण मिळालाय तो ती कधीच कोणाला दाखवू शकत नाही. सो जेव्हा विरह म्हणजे काय, ती मूर्ती तिच्याकडनं खेचून घेतात, ती म्हणते कुठे गेला कृष्ण, आणि मग नंतर तिला त्या मूर्तातनं अमूर्त, अमूर्तातनं मूर्त म्हणते, तिला ती मूर्तीची पण गरज नाहीये, कारण तिला दिसतोय, तिला सगळं जग वेड्यात काढते आणि ती एकटी सगळ्या जगाला वेड्यात काढते. सो काय लेव्हलचं समर्पण असेल, काय लेव्हलची एकरूपता असेल, म्हणजे आपण फक्त इमॅजिन करू शकतो. आणि इतकी जेव्हा अख्ख्या त्याच्या आयुष्याच्या स्पॅनमध्ये कृष्ण राधा इतकं महत्वाचं स्थान होती, पण आपल्याला जेव्हा जेव्हा मीरेच्या भजनामध्ये राधेचा उल्लेख आहे तो अत्यंत निरागस उल्लेख आहे. तिला कधीही असूया नाही वाटत, कारण तिने कृष्णाला त्याच्या सगळ्या गोष्टींसकट स्वीकारलंय. की माझं ज्याच्यावर प्रेम आहे त्यांनी माझ्याशी काय करावं त्याचा प्रश्न आहे. माझं प्रेम आहे ना, मी माझ्याबद्दल सांगते की मी नाही ह्याच्याशिवाय राहू शकत. अगं पण हा तुला मिळालाच नाही असं तुम्हाला वाटतंय, मला मिळालाय तो, कारण देहरूपी प्रेमाच्या पलीकडे ती केव्हाच गेलेली आहे. सहवास नसून सुद्धा तिला ते प्रेम, तिला स्पर्श नाहीये, शारीरिक स्पर्श नाहीये,
तरीही शारीरिक स्पर्शाचं सगळं सुख आपण उपभोगलंय असं तिला वाटतं कृष्णाकडनं. तिला तो अनुभव मिळाला. हे किती ब्युटिफुल आहे. सो कृष्ण म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे कृष्ण. आणि म्हणजे कृष्णानी कुंतीशी केलेली भेट, कुंतीला सांगितलेलं की 6वा तुझा जो आहे तो हा कर्ण आहे, किंवा त्यांनी पांडवांना सांगितलेलं शेवटी की तुम्ही असं म्हणजे कार्य करा कर्णाचं आणि एक व्हा शेवटी. ह्या प्रत्येक ह्याचा बेस प्रेमच आहे. किंवा त्यांनी कृष्ण नीती वापरली, त्यांनी अनेकदा असे काय म्हणतो आपण थोडेसे असे वेगळे डिसिजन्स घेतले असतील की ज्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की काही याचा उद्देश आहे, वेगळा उद्देश आहे, पण इव्हेंच्युअली ते जगाला तारण्यासाठीच होतं. की अर्जुनालाही जेव्हा तो म्हणतो की त्याने तुला उचललं, तुझ्या हातातच नाही आहे, तुला उचललंच पाहिजे धनुष्य. सो बेस त्याचा मला नेहमी असं वाटतं की प्रचंड व्यक्तीने व्यक्तीवर केलेलं प्रेम. कृष्णाने असं किती लोकांना, त्याच्या काय 16,000, म्हणजे प्रत्येक स्त्रीला, आत्ताचे बॉईज कसे असतात की ते जर एखाद्या मुलाचं लग्न ठरलंय का तर ते छान फील करवतात मुलीला. 20 वर्षापूर्वी ही सिच्युएशन नव्हती. मग ती सुरुवातीला लग्न ठरेपर्यंत असायची ती सिच्युएशन, आणि मग लग्न झाल्यानंतर तुला काही हवंय का, बघ तुला थांब मी उघडतो दार, असं जे हल्लीची मुलं करतात तसा असेल कृष्ण. की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की हा माझाच आहे, मला काही लागलं ना तर मी कृष्णाला सांगू शकते. हे जे होतं त्याच्यात की त्यातल्या आईला पण वाटेल, त्यातल्या बहिणीला पण वाटेल, त्यातल्या मैत्रिणीला पण वाटेल, नाही तू म्हणजे समजा द्रौपदीचं भांडण होत झालं असेल तर नाही मी कृष्णाला सांगते, मला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे ना ते कृष्णालाच कळेल. हा काय विश्वास होता स्त्रीचा. प्रत्येक कुठल्याही नात्यामध्ये त्याचं जे प्रेम होतं ते फॅन्टॅस्टिक होतं आणि ते अलौकिक अतिशय होतं ते. डीप होतं असं मला वाटतं. पण आता तू कृष्ण जो एक नृत्य म्हणून सादर करतेस, म्हणजे मला वाटतं नटवरी नृत्य हो. म्हणतात ना, म्हणजे त्याच्यामध्ये अभिनय पण आहे आणि तुझं शास्त्रीय नृत्य पण आहे. तर ते सगळे नवरस येतात का त्याच्यामध्ये? चांगला प्रश्न आहे हा. मला फक्त शृंगार रस किंवा असे ऑब्व्हियस रस आपल्याला करता येतात. नवरस येतात का हा प्रश्नच, म्हणजे हा लोकांना पडतो. म्हणजे हा प्रश्न चांगला आहे अशासाठी म्हणते की मला हे सांगता येईल याच्याबद्दल की नवरस तुमच्यात असतातच. प्रत्येक व्यक्तीमध्ये ते नवरस आहेतच. त्याचे जे स्थायी भाव आहेत नवरसाचे ते प्रत्येक व्यक्ती, तुझ्यात आहेत, माझ्यात आहेत, इथे बसलेल्या सगळ्यांच्यात आहेत. ते वापरले किती जातात हा विषय आहे. सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये नवरस म्हणजे वात्सल्य रस येतो, शृंगार रस येतो, करुण रस येतो, भयानक रस येतो, शांत रस येतो, कधी कधी अद्भुत रस येतो. म्हणजे नॉर्मल ज्या माणसाचं आयुष्य असतं. तर रौद्र की प्रचंड संताप आलाय. आता ते एखादी आई जर प्रचंड, आपण म्हणतो रुद्रावतार घेतला तिने, म्हणजे काय, रौद्र रस तो आहेच. वीर रस म्हणजे काय, मी टॅक्सीवाल्याने मला कुठेतरीच न्यायचा, मी त्याची गच्ची पकडल्या 2 झापडात दिल्या, हा वीर रसच आहे. सो तो प्रत्येकामध्ये असतो. नृत्यामध्ये प्रामुख्याने तू म्हणतेस तसं की शृंगार रस, कारण ते सुंदर आहे आणि नृत्याचा सौंदर्याशी आणि आनंदाशी पहिला संबंध आहे. त्यामुळे शृंगार रस, हास्य रस, करुण रस, हे अद्भुत रस की एक छान नदी बघितली आणि किती सुंदर कमळं आहेत, जांभळ्या रंगाची कमळं कशी आली या तळ्यात, हा अद्भुत रस आहे. किंवा नृत्यामध्ये बऱ्याचदा अवतार घेतला श्रीकृष्णांनी गीतोपदेश करायला, म्हणजे त्यांनी तो विश्वरूप दर्शन जेव्हा कृष्णा, की ते हा अद्भुत रस आहे आणि हा नृत्यामध्ये बऱ्याचदा येतो. आपण जेव्हा ताजमहाल बघतो, हा अद्भुत रसच आहे, पण नृत्यामध्ये तो थोडा जास्ती डेकोरेटिव्ह असा येतो. मूळ प्रश्न विचारला तर तू कृष्ण करताना नवरस येतात का? हा, म्हणजे नटवरी नृत्य करताना नटवरी नृत्याचा नवरस असा त्याचा कनेक्शन नाहीये. नटवरी म्हणजे काय मी सांगते,
की जेव्हा कालिया दमन केलं कृष्णाने, म्हणजे त्याच्या मस्तकावर त्यांनी त्याचं चेहरा काय ते फणा फाडून त्यांनी त्याच्या डोक्यावर जे नृत्य केलं, तेव्हा जो आवाज आला त्याच्या पायातनं, ताथे तात, असं जे झालं असेल, कारण ध्वनी त्यातनं जो निर्माण झाला तो नृत्याचा बेसिक ध्वनी आहे असं म्हणतात. आणि नटवर म्हणजे कृष्ण म्हणजे नटवर, आणि नटवर का तर तो नट आहे, त्याच्यात उत्तम नृत्य, त्याच्यात उत्तम अभिनय आहे, त्याच्यात उत्तम डिसिजन मेकिंग आहे. आणि तो एखादी गोष्ट म्हणजे जे त्यांनी दुर्योधनाला पटवलं की बघ बाबा, तुला माझं सैन्य हवं आहे का मी हवा आहे, हे नटाचंच काम आहे नाही का. आणि ह्याच्यात श्रेष्ठतम असलेला तो कृष्ण, म्हणून त्याला नटवर म्हणतात. आणि या नटवराने त्याच्या सापाच्या मस्तकावर थैथयाट करून जे निर्माण झालं नृत्य, म्हणून ते नटवरी नृत्य. सो नटवरी नृत्याचा जो तो मूळ रस मला विचारला असतो, तो वीर रस आहे. कृष्णाने 2 गोष्टी फार कमाल केल्या, की कालिया दमन म्हणजे काय, की कालियाने विष यमुनेमध्ये पसरवलं, की लोक कालिया नावाच्या राक्षसाने कंटॅमिनेट केलं वॉटर. दूषित पाण्याला स्वच्छ केलं त्यांनी. हो की नाही. म्हणजे आज अजून नाही करू शकत आहेत आपण, एवढ्या टेक्नॉलॉजीज आहेत, पण त्यांनी त्याचं महत्त्व जाणलं. किंवा त्यांनी इंद्रकोप म्हणजे काय, की बाबा तुम्ही देवाची काय पूजा करता, डोंगराची पूजा करा, जे तुम्हाला एवढी झाडं देतात, जे तुम्हाला सावली देतात, जे तुम्हाला पाऊस देतात, ज्याच्यामुळे शेती होते. म्हणजे सायन्स पण होतं त्याच्यात. सो इतक्या गोष्टी कृष्णाने दाखवल्या. आणि म्हणून त्या कालियाचं त्यांनी म्हणजे त्या राक्षसाने जेव्हा ठरवलं असेल की नाही, सो हे इथून त्याचा इथे रौद्ररस आहे, त्यामुळे तो चिडतो त्या कालियावर की तू असं कसं कर, हे काय म्हणजे अख्खं गाव मारावं असं वाटलं तुला, तुझा कोण शत्रू असेल त्याला मार ना, तू अख्ख्या गावाला कुठे मारतोस, की मी श्रेष्ठ आहे दाखवण्यासाठी. ही कुठली वृत्ती आहे, त्या वृत्तीचा नाश केला कृष्णाने. सो तो बेसिक तिथे रौद्ररस आहे. मग त्यांनी दाखवलेला वीररस आहे. त्यानंतर कृष्ण जेव्हा बाहेर येतो, गावात पुन्हा येतो, तेव्हा तो वेगळा भासतो गावातल्या लोकांना, की अरे हा कमाल आहे. कारण ते जो चेंडू पडलेला असतो आणि ती सगळी मित्र भांडतात की अरे कशाला तू तिथे चेंडू टाकलास पाण्यात, त्याच्यात तो कालिया नावाचा राक्षस तो आपल्याला खायला तोंड, अरे मी बघतो. त्याला हसतात की हा काय बघणार आहे आता, हा गेला की परत काही येत नसतो. पण इथे त्या कृष्णाचं येणं आहे, तर ते नटवरी नृत्य आहे. दुसरा त्याचा असा उल्लेख आहे की नटवर हा तर आहेच, कृष्णाच्या नावावरून त्याला नटवरी नृत्य नाव पडलं. 15व्या शतकामध्ये वल्लभ नावाचे एक नर्तक होते. असं आमचे डॉक्टर पुरुदत्तजींच्या पुस्तकात मी वाचलं की त्यांनी त्या काळामध्ये रासलीला पहिल्यांदा त्याचं नृत्य दिग्दर्शन केलं त्या नर्तकाने, की वृंदावनामधल्या स्त्रियांना पुरुषांना घेऊन त्यांनी रासलीला ॲक्च्युली बसवली, म्हणजे त्याचं दिग्दर्शन केलं की तुम्ही असं करा, असं करा, हे करा, ते करा, ज्याचा मोह त्या काळातल्या कथ्थक नर्तकांना झाला. आणि जेव्हा ते एकल नृत्य स्वतः परफॉर्म करायचे, तेव्हा त्यातल्या काही गोष्टी आठवून त्यांनी त्या पुन्हा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याला लोक नटवरी म्हणायला लागले, की त्या वल्लभाला एक चांगला नट आणि त्यांनी बनवलेलं कदाचित, म्हणून त्याला नटवरी तसंही नाव पडलं असेल. हा मी वाचलेला उल्लेख आहे, पण जगमान्य उल्लेख असा की नटवरी म्हणजे नटवरांनी केलेलं नृत्य म्हणून नटवरी नृत्य, आणि त्याचा बेसिक भाव रौद्र आणि वीर हा आहे. असं कधी झालंय का ग, की स्टेजवर आता म्हणजे तू हे नृत्य दिग्दर्शन करतेस, नृत्य करतेस, तेव्हा असं वाटलं की आहे कृष्ण आपल्या आजूबाजूला आहे, त्याचा भास होत राहिला, त्याचा अनुभव आला, असं कधी झालंय का? मला ना बरेच जण हा प्रश्न विचारतात आणि मी बहुतेक वेळा त्यांना नाराज करते, कारण मला पर्सनली असं वाटतं की असा जेव्हा अनुभव येतो, अगेन तो सांगता येत नाही, कांट एक्सप्लेन. म्हणजे कारण तुम्ही तुमच्यात नसताच असं मला वाटतं, त्यामुळे तो अनुभव माहित नाही मला तो मला जसा हवाय तसं मी त्याच्याकडे बघते. हे आत्तापर्यंत झालंय अनेक वेळेला, म्हणजे मला आत्ता एवढा दिसतोय, मला आत्ता एवढा हा माझ्याकडे असं बघतोय, हे मला जाणवतं. पण ते मी
ठोस सांगू शकते की नाही माहीत नाही. एक मी त्याच्यात कृष्ण एक अनोखा नृत्याविष्कार मधलाच मी एक अनुभव, आता मला माहीत नाही हा अनुभव आहे की नाही, पण हे मात्र डे वन पासून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक असं समीर शीतल, म्हणजे तो समीर म्हणजे वारा, शीतल म्हणजे गार वारा. कृष्ण म्हणतोय की मी इथे उभा आहे आणि किती तू माझ्याबरोबर आहेस राधे, आणि वाऱ्याची किती सुंदर झुळूक येते असं म्हणून तो कृष्ण असा उभा आहे आणि त्याच्या मागनं मी, म्हणजे तो असा उभा आहे त्याच्या मागनं मी अशी रिव्हील होते. आणि आणि मी करते की समीर शीतल, आणि मला प्रत्येक वेळेला झुळूक जाणवते. असं होतं मला की अरे झुळूक होती की काय. आता खूप छोटी गोष्ट आहे, पण ती मला डे वन पासनं जाणवते की त्या क्षणी बरोबर गारवारा येतो किंवा काहीतरी असं शहारल्यासारखं होतं. तीच अनुभूती नाही का? असेल, म्हणजे मला माहिती नाही. आय डोंट थिंक आय शुड से दिस, बट असेल म्हणजे. तू आता जेव्हा वर्णन करत होतीस ना राधेच्या प्रेमाचं, की ती म्हातारी होऊन येते आणि तो धावत सुटतो, तेव्हा मला पण असं काहीतरी जाणवलं आतून. तर मला असं वाटतं की इतक्या उत्कटतेने तू ते सांगतेस आणि करतेस की मला ते जाणवलं. हेच मी मगाशी म्हणलं की या हृदयचे त्या हृदय, म्हणजे इथे क्रिएट होतं काहीतरी ऊर्जा, जी तू मगाशी म्हणालीस ती. म्हणजे असं काहीतरी असं एकदम डोळे ओलावले की काहीतरी आहे. म्हणजे मला त्यावेळेला त्या कृष्णाला जे जाणवलं किंवा त्याचे प्रेम जे तू आता तुझ्या देहबोलीतनं म्हणा किंवा जे एक्सप्रेस करतेस ते पोचलं माझ्यापर्यंत. म्हणजे परवा मी दिनरंग नावाच्या एका फेस्टिवलमध्ये नाचत होते आणि मी राधा म्हणून त्याला विचारते की तू कुब्जेच्या पण प्रेमात पडलास, कुठे गेला होतास तू, आपण दोघं झोका घेत होतो, तू अचानक नाहीसा झालास. आणि मी बघितलं जेव्हा मी आले फिरून, तर तू कुब्जेच्या पाठीवर हात ठेवला होतास. काय तुला कधीच माझ्या प्रेमाची किंमत कळणार नाहीये का? सारखा इकडे तिकडे कसा जातोस तू? कोणाची काय मटकी काय फोडेल, कोणाचा हात काय पकडशील. प्रत्येक वेळेला तू दुसऱ्या स्त्रीला हात लावतोस तेव्हा मला काय होतं तुला कळतं का? तर ती कुब्जा म्हणते, अहो असं नका म्हणू. त्यांनी हात का लावला माहिती का? त्यांनी मला माझा उद्धार केलाय. मला कुबड होतं, त्यांच्या स्पर्शाने माझं कुबड गेलं. ते काही माझ्या प्रेमात वगैरे नाही आहेत. त्या क्षणी त्या राधेला असं होतं की कधी मला येणार ह्याच्यावर विश्वास ठेवायला, की मला जसा कृष्ण भेटतो तर तो भेटूच शकत नाही कोणाला, हे मला कधी कळणार आहे. आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. किती हे वेगळे वेगळे अँगल्स आहेत. खरंय. खूप सुंदर आहेत. म्हणजे मी सांगते की त्याच्यासाठी आता मला म्हणजे कृष्णाची बंदिश पण असायची गरज नाही. म्हणजे आता गुरुजींनी आमच्या पेशकार, मी तालयोगी पंडित सुरेश तळवलकरांकडे शिकते, लय तालाची आणखीन पुढे ते मला शिकवत आहेत. तर त्याच्यात आता तबल्याचा बोल आहे खरं हा. धाकड धा धिन्नाड धिन्ना खिन धा धिन्ना धाकड धा धिन्ना. आता हा आउट अँड आउट तबल्याचा बोल आहे. पण धाकड धा धिन्ना धिन्ना घिन धा धिन्ना धाकड धा धिन्ना, रोमॅन्स आहे. सो तुमच्या आत तेव्हा काय येतं तेच ठरवतं. की म्हणून म्हटलं की मी जर राधा असेन तर मला कृष्ण दिसतो. बासरीच्या सुरांपासून ते अगदी तुझ्या पावलांच्या ठेक्यांपर्यंत तुला सगळीकडेच तुला तो एक म्हणजे तुझं नृत्य आणि ती भक्ती ते मला वाटतं एक होतात ना. तर तू ते बासरीचे सूर पण घालतेस का त्या नृत्यामध्ये? हा, म्हणजे नृत्यात बासरी म्हणजे कृष्णाचं जेव्हा तुम्हाला एंट्री दाखवायची, कृष्ण तिथे अवतरला तर बासरी ऑब्व्हियस आहे. पण आता समजा लता मंगेशकरांच्या एका एक त्यांचं राधा क्यों गोरी मैं क्यों काला यशोमती, आता समजा लता मंगेशकरांचं गाणं ऐकून कानात बसून तुम्ही ते बसवलंत गाणं, आणि मग समजा
कुठेतरी एका असंच एक संमेलन आहे आणि समजा मला कोणीतरी सांगितलं की काहीतरी करून दाखव ना, आणि मग काही आपल्याकडे गाणं बिणं काही नाही आहे, अवेलेबल नाही आहे. मग कोणीतरी त्यांच्यातलंच एक म्हणतं, मी ते म्हणू का यशोमती? हो म्हण, मग तू म्हण, त्याच्यावर मी करते. समजा मी एक उदाहरण सांगते. सो मग ती बाई यशोमती मैया से बोले नंदलाला, ती पण सुरात गातीये, पण मला ऐकू येत असतं लताबाईंचंच. हेच असं आहे, कारण दिव्य आहे, ते दैवी आहे. त्यामुळे मला यशोमती हेच ऐकू येत असेल तर माझं एक्सप्रेशन लता मंगेशकरांच्या प्रमाणे, त्या सुरांशी माझे एक्सप्रेशन प्रामाणिक असतात. तसं कृष्ण दिसला की बासरी ऐकू यायला लागते, इवन इफ इट इज नॉट देअर. म्हणजे बासरीचं नाही, आत्ता म्युझिशियन नव्हता अवेलेबल, बासरीवर नाही आज आता आपल्या सोलोला माझ्याबरोबर, पण मला ऐकू येते. आणि ऐकू येते म्हणजे ह्यात काही मला ऐकू येते असं मला काहीच म्हणायचं नाहीये, पण हां म्हणजे कृष्ण आहे ना, तर मी आता कुठे वाजते बासरी, पण मला वाजते हे मी फील करू शकते, ते माझ्या मते तयार होतात न, असं वाटतं. तुला ही जी अनुभव म्हणूया, अनुभूती म्हणूया, तर नृत्य म्हणजे ही अभिव्यक्ती न राहता मला असं वाटतं ती एक साधनाच आहे, नाही का? साधनाच आहे ती. ती साधना पहिली आहे आणि मग अभिव्यक्ती आहे. हां, आणि ती काय मस्त विचारलंयस तू हे. मी परत ह्याच्यावर बोलू का? अभिव्यक्ती लोकांना वाटते आधी दाखवतायत, मग साधना करायची की नाही विचार करतायत. नाही, आधी साधना, मग तुम्ही दाखवलं पाहिजेत. एखाद्या गोष्टीची आपण साधना करतो, म्हणजे तुझ्यासाठी नृत्य ही साधना असेल किंवा प्रेम ही साधना असेल, तर ती तुमच्या आयुष्याला स्पर्श करून जाणारच. आणि ते जे तू म्हणतेस की त्याचं अगदी कुब्जेवर पण प्रेम होतं, राधेवर होतं आणि सगळ्यांवर होतं, मग हे प्रेम म्हणजे शेवटी ते परमप्रेम आहे, जे आपण ईश्वरी प्रेम म्हणतो. म्हणजे ते त्याला तो एक अध्यात्मकडेच आपण जातो, नाही का? तर तो स्पर्श जाणवतो का तुला? हा अध्यात्माकडे जाणारा मार्ग, मग तो कुठून आहे? नृत्यातून जाणारा तरी नाही वाटत, कारण मला फोन वाजलेला ऐकू येतो. म्हणजे नाहीये तो मार्ग मला मिळालेला अजून. मला लोक म्हणतात की काय असं, पण नाही, पण तुझ्यासाठी तीच साधना आहे असं मला म्हणायचंय. आणि त्या साधने करत राहणार. हां, आणि मला इतकी मजा येते, मी इतकी डीप जाते त्याच्यात, इतकी डीप जाते की असं होतं, कधी असं होतं मात्र मला गाडी चालवता हा, मग मी तेच म्हणतेय की तू ते विसरून जातेस, तो क्षण विसरून तू कृष्णमय होतेस. हो, म्हणजे कृष्णमय होते की नाही माहिती नाही, ना तुला काहीतरी होत. हा, म्हणजे तेच मला म्हणायचंय की कुठे त्याला नाव कृष्ण आहे, त्या परमतत्वाचा स्पर्श होतो आणि तुला त्याचा अनुभव होत राहतो. हा तुझ्या आतल्या नृत्याचा क्लायमॅक्स आहे ना. तू आता क्लेम करू शकते की मला माहिती नाही, प्रामाणिकपणे पण तुझी अनुभव आहे, तुझा अनुभव आहे, ते काय जगाला सांगायची जरूर नाहीये. म्हणजे तू जसं म्हणालीस की आता तू बसलीस, तू माझ्याशी बोलतेस, भले तू हातवारे नाही केले, मुद्रा नाही केल्या, तरी तुला आतमध्ये ते चालू आहे, ती बासरी, ते नृत्य. मी ना गृहीत धरायला लागलीये त्याला, ह्याच्यात काहीतरी असू शकतं. राम, कृष्ण, विठ्ठल, मला असं वाटतं की हां, असं लोक कृष्ण असं वाटत नाही मला कृष्णाकडे बघून. म्हणजे तुम्ही कृष्णाची असं नाही वाटत मला. काय रे, कुठे होतास, असं पटकन. म्हणून मी तुला पहिलं उत्तर की सखा की मला देवळात जायची जरूर नाही. हा, करेक्ट. तुला तो करेक्ट आतमध्ये फीलच होत असतो सतत. होतो, बरोबर ना? म्हणजे मला तो माझ्याबरोबर आहे असं वाटतं की मी कधी चल आपण एक होरी करूया असं होऊ शकतं. म्हणजे चल मी राधा आणि तू आपण होरी करूया, चल मी याचं पण हे करूया, तेच तो. हा, म्हणजे असं होतं. तू त्याच्यावर नाही होतच आहे. म्हणजे मला जे दिसतंय त्याप्रमाणे मे बी मी जरा थोडं डिकोड करायचा ते प्रयत्न करते की तुझ्या आतमध्ये तो आहे, त्याचा सहवास तुला सतत जाणवतोय आणि त्याची मला वाटतं एक छान अभिव्यक्ती तुझ्या नृत्यात होतीये, सगळ्याच प्रकारच्या नृत्यामध्ये होतीये, नाही का? असं मला वाटतं. थँक्यू. लोक कार्यक्रम बघितल्यानंतर असं म्हणतात, आम्हाला वाटलं आम्ही द्वारकेतच आहोत, ते आम्हाला वाटलं आम्ही गोकुळातच आहोत. सो मला ती छान वाटते की हां, म्हणजे कारण आपणच सगळे होतो गोकुळात. सो
डान्सरचं हेच आहे की तो एका प्रवासाला निघतो आणि ही जेव्हा शिकायचो ना आम्ही व्याख्या तेव्हा कळली नाही काय काय म्हणतात कोणास ठाऊक. पण तो आनंदाच्या एका यात्रेवर निघतो आणि तो बघणाऱ्या प्रत्येक रसिकाला त्या आनंद यात्रेत सामावून घेतो आणि तो एका अत्यंत अशा ब्लिसफुल अशा जागी ज्याच्यामध्ये एक सुंदर अनुभूती आहे आणि अशी एक काहीतरी जागा आहे जिला तू स्पर्श नाही करू शकत, जिला तू दाखवू शकत नाहीस, पण ती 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 जे आहे ते तर प्रेक्षकाला पण स्पर्श करतं आणि मलाही स्पर्श करतं. सो आपण एकत्र आहोत त्या आनंदामध्ये, असं काहीतरी ते आहे. ते आहे तुझे म्हणाले ना ब्लिसफुल, हां हां प्रेम आहे, भक्ती आहे, आनंद आहे आणि तेच आहे, हो. तेच खरं कृष्ण आहे, हो हो हो. ते तर आहेच. नाही का? बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. खूप छान. तू स्वतः म्हणजे तू इथे आलीस, तू जे बोललीस त्याच्यामधून मला सुद्धा काहीतरी झालं. म्हणजे काय वा. झालं मी सांगताना नाही, त्या कृष्ण प्रेमाने त्या तत्वाने मला पण एक स्पर्श केला. खूप छान वाटलं आणि तू इथे आलीस त्याबद्दल खूप खूप थँक्यू. धन्यवाद. तू पण नक्की कार्यक्रमाला ये. तुमची नक्की. सगळी टीम, तुम्ही सगळे जण आम्ही कार्यक्रमाला येणारच. जेव्हा लागेल कार्यक्रम मी नक्की सांगेन नक्की मला सांग. की बघायला. थँक्यू सो मच. तू आलीस. येस. मला माहिती आहे तुझा US दौरा सुरू होते हो. उद्यापासून, तुझी हो. फ्लाईट आहे. थँक्यू सो मच. तर प्रेक्षक हो, सोनियानी आपल्याला मला असं वाटतं एका वेगळ्याच कृष्ण विश्वात नेऊन ठेवलं आणि ती जी म्हणाली ब्लिसफुल स्टेट त्याचा मला अनुभव आला आणि तुम्हाला सुद्धा हा एपिसोड बघताना नक्की आला असेल. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अशाच सेलिब्रिटीबरोबर, अशाच एखादा खूप छान आणि खास विषय घेऊन सर्व काहीमध्ये.